लसूणची पेस्ट, हा 1 किलो चिकन, आला लसूणची पेस्ट तेलामध्ये टाकून घ्यायची आपण. कढीपत्ता टाकलाय. आपल्याकडे चमची नाही आहे. हा आपण कांदा घेतलाय बारीक कापून. हा छोटा चॉपर आमचा. आता आपण आला लसूणची पेस्ट फ्राय करायची. आता आपण कांदा टाकूया यामध्ये बारीक केलेला. आता आपण कांदा टाकलाय तो मिक्स करायचा व्यवस्थित आला लसूणच्या पेस्टमध्ये. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकूया. 1 चमचा हळद. आता आपण हे हळद मीठ टाकलं ते कांद्यामध्ये आणि आल्या लसूणच्या पेस्टमध्ये मिक्स करूया व्यवस्थित. चिकन आता कडक होण्यासाठी आता आपण लिंबाचा रस टाकूया त्यामध्ये. एका बाउलमध्ये लिंबाचा रस काढून घ्यायचा. आता आपण लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकून झाले. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत एकदा. आता आपण 2 चमचे गरम मसाला टाकूया. आपण चिकन मसाला टाकूया. आता आपण चिकन आणि गरम मसाला टाकला ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे तिखट टाकूया. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा चिकन ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता आपण चिकन मिक्स करूया. थोडं करून टाकायचं. आता आपण कढईमध्ये चिकन टाकलं ते व्यवस्थित मिक्स करूया. ही ग्रेव्ही जी आपण तयार केली ती चिकनला व्यवस्थित लागली. आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया 10 ते 15 मिनटं. 15 मिनटं वेट करा. आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे. 15 मिनिटांनी बघायचं.